नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? ओके, तर स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला जे काही व्हिडिओज असतील ते मिळतील. आणि या आधीचे जे व्हिडिओज आहेत ते प्लेलिस्टमध्ये आहेत, तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. ओके, तर सुरू करूया आपण आजच्या या लेक्चरला. सो व्हॉट वी आर लर्न इन दी अर्लियर लेक्चर्स. आधीच्या लेक्चर्समध्ये आपण काय शिकलेलो आहे, तर आपण बघा काय बघितलं, क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स बघितले, और व्हॉट इज द नीड ऑफ क्लासिफिकेशन ऑफ दॅट एलिमेंट हे बघितलं आपण. देन डोबेरायनस ट्राइड्स हे बघितलं आपण. त्यानंतर न्यूलन्स लॉ ऑफ ऑक्टेव, न्यूलन्स ऑक्टेव कन्सेप्ट काय होते, त्यानंतर त्याच्या डिमेरिट्स काय होत्या, त्रुटी काय होत्या, हे आपण पाहिलेलं आहे. ओके, तर बघा आता आपण या लेक्चरमध्ये काय शिकणार आहे, तर मेंडेलिव्हज पिरियडिक टेबल. आपण बघितलं की जे काही क्लासिफिकेशन एलिमेंटचं होतं त्याची गरज काय हे सुद्धा आपण आधीच्या लेक्चरमध्ये बघितलेलं आहे, बरोबर. आता हे एवढे सगळे एलिमेंट आहेत, त्याच्या वेगवेगळ्या प्रॉपर्टीज आहेत, याचा अर्थ आपल्याला त्याला क्लासिफाय करावं लागणार आहे. आपल्याला त्याला काहीतरी ग्रुप किंवा एका गटामध्ये ठेवावं लागणार आहे, बरोबर. म्हणून आपण हे आवर्ती वर्गीकरण करत असतो. मग हे आवर्ती वर्गीकरण करत असताना वेगवेगळ्या सायंटिस्टनी, वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी काय केलं, तर त्याबद्दलची मतं सांगितली, अशा पद्धतीने करू शकतो असं सांगितलं आपल्याला. त्यातलेच हे आपले आहेत मेंडेलिव्हज. ओके, हे मेंडेलिव्हज बाबा काय म्हणतात तर बघा, किंवा ते कोण आहेत ते सुरुवातीला जाणून घेऊ. सो दॅट मेंडेलिव्ह, त्यांचं नाव आहे Dmitry Mendeleev. He was a Russian scientist, okay, and in the period of year 1869 to 1872, he proposed he formed your periodic table. लक्षात घ्या, 1869 ते 1872 या पिरियड मध्ये त्यांनी साधारणतः हा जो पिरियडिक टेबल आहे, म्हणजेच काय, तर हे आपले जे एलिमेंट्स होते, आपण जी मूलद्रव्य बघितली, बरोबर, मग त्यासाठी आपण ग्रुपिंग केलेलं. मग यांनी पिरियडिक टेबल बनवला. त्याचा पिरियडिक टेबल म्हणजे साधारणतः त्याच्यामध्ये काहीतरी हॉरिझॉन्टल रोज आहेत आणि व्हर्टिकल कॉलम आहेत, आणि त्याला छोटे छोटे मग असे रोज आणि कॉलम पासून मग आपलं बॉक्सेस बनणार आहेत. ओके, सो दॅट इज व्हॉट युअर पिरियडिक टेबल. पिरियडिक का म्हणायचं आपण आधी शिकलेलं आहे, कारण की त्यांच्या प्रॉपर्टीज काही टाइम ऑफ इंटरवल नंतर सेम येत राहतात, कळलं. सो पिरियड्स वर डिपेंडंट आहेत. ओके, सो दॅट वॉज युअर रशियन सायंटिस्ट Dmitry Mendeleev. Okay, now he arranged whatever those elements, okay, were the known at that time, or total 63 elements were known. So he arranged that elements according to their some fundamental properties, that is what the atomic mass. त्यांनी काय केलं, Dmitry Mendeleevनी काय केलं तर बघा, जे काही एलिमेंट्स होते त्यावेळी माहित असणार आहेत ते एका त्यांच्या ॲटॉमिक मासच्या, ही जी काय ॲटॉमिक मासची फंडामेंटल प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीवर अरेंज केले. कशा अरेंज केले, इन दी इन्क्रीजिंग ऑर्डर. कशा अरेंज केले, इन्क्रीजिंग ऑर्डरमध्ये अरेंज केले. इन्क्रीजिंगमध्ये चढत्या क्रमानं. म्हणजे फॉर एक्झाम्पल सुरुवातीला हायड्रोजन कमी, त्यानंतर जसं जसं तुम्ही पुढे जाल तसं तसं हायड्रोजनचा ॲटॉमिक मास किती, सपोज 1 कन्सिडर करू, जसं जसं तुम्ही पुढे जाल तसं त्याचा ॲटॉमिक मास वाढत राहणार आहे. ओके, पहिला ॲटॉमिक मास म्हणजे आपण नववीमध्ये शिकलेलो आहे. ॲटॉमिक मास म्हणजे काय असतं, दॅट इज नथिंग बट दी टोटल मास ऑफ न्यूक्लियस ऑफ द ॲटम. मग न्यूक्लियसमध्ये काय काय असतं, प्रोटॉन आणि न्यूट्रॉन. सो ॲडिशन ऑफ प्रोटॉन अँड न्यूट्रॉन, दॅट इज नथिंग बट दी ॲटॉमिक मास. लक्षात घ्या, ॲटॉमिक मास आपण कशाला म्हणतो, P+N, कळलं, प्रोटॉन प्लस न्यूट्रॉन. तर फॉर एक्झाम्पल सपोज तुम्ही हे घेतलं, ऑक्सिजन घेतलं, तर ऑक्सिजनच्या न्यूक्लियसमध्ये म्हणजे अणूच्या केंद्रामध्ये काय काय असतं, ॲटमच्या न्यूक्लियसमध्ये साधारणतः तुमचा प्रोटॉन किती असतात, 8 असतात, आणि न्यूट्रॉन किती असतात, 8 असतात. म्हणजे 8 दुने 16, साधारणतः 8 आणि 8 16 त्याचा ॲटॉमिक मास झाला, समजलं, 16 डाल्टन. एक्झॅक्ट काय व्हॅल्यू त्या दरम्यानच असणार ते. So he arranged those elements in the increasing order of their atomic masses. Atomic masses च्या increasing order वर त्यांना काय केलं, अरेंज केलं. ओके, then he formulated the periodic table. त्यानंतर तो एक periodic table बनवला, आणि जे काही increasing order मध्ये तुमचे एलिमेंट्स ठेवलेले होते, so that he transferred into that table. मग त्यानं ते सगळे एलिमेंट एक एक, सगळे मूलद्रव्य होते ती त्या टेबलमध्ये एक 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 अशी बसवली. ओके, आता ती कशी बसवली, सो त्यानं त्यासाठी काहीतरी आणखी त्याच्या प्रॉपर्टीज म्हणजे फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज कन्सिडर केल्या. म्हणजे कोणत्या केमिकल आणि फिजिकल प्रॉपर्टी, तर युअर मोलेक्युलर फॉर्म्युला ऑफ दॅट एलिमेंट विथ ऑक्सिजन अँड हायड्रोजन, दॅट इज कॉल्ड एज द हायड्राइड अँड ऑक्साइड. लक्षात घ्या, त्यानं काय केलं तर
जी ऑक्सिजन आणि हायड्रोजनची त्या एलिमेंट बरोबर काय रिएक्शन होते, बरोबर. म्हणजे ऍक्च्युली त्याचा मॉलिक्युलर फॉर्म्युला काय आहे, मॉलिक्युलर फॉर्म्युला काय आहे म्हणजेच हायड्राइड आणि ऑक्साइड्स काय आहेत. हायड्रोजनची कोणत्या एलिमेंटवर रिएक्शन झाली की त्याच्यातून जे आपल्याला प्रोडक्ट मिळतं त्याला आपण हायड्राइड म्हणतो, कळलं. आणि ऑक्सिजनची कोणत्या एलिमेंट बरोबर सपोज रिएक्शन झाली त्याच्यातून जे प्रोडक्ट मिळतं त्याला आपल्याला आपण ऑक्साइड म्हणतो. ओके. तर हे जे हायड्राइड आणि ऑक्साइड आहे त्याचे जे मॉलिक्युलर फॉर्म्युला आहेत, बरोबर. मग त्याच्यावरून त्यानं जे काही टेबल होते ते फॉर्म केले, म्हणजे ही एक कन्सिडरेशन घेतलं बघा. देन ही कन्सिडर्ड दी फिजिकल प्रॉपर्टीज लाईक बॉइलिंग पॉइंट, मेल्टिंग पॉइंट अँड द डेन्सिटीज ऑफ इलेमेंट्स ॲज वेल ॲज द हायड्राइड्स अँड ऑक्साइड. मग त्यानं काय केलं तर तुमचा द्रवणांक, बरोबर, मेल्टिंग पॉइंट, त्यानंतर उत्कलनांक, बॉइलिंग पॉइंट, त्यानंतर डेन्सिटी, घनता कुणाची तर इलेमेंटची, मूलद्रव्यांची, आणखी हायड्राइड आणि ऑक्साइडची ही सुद्धा कन्सिडर केले. त्या अकॉर्डिंग टू ती त्यानं टेबल बनवला. ओके. मग हे सगळं कन्सिडर करून ही फॉर्म वन लॉ. ओके. ही स्टेटेड वन लॉ. त्याचा लॉ त्यानं तयार केला. काय लॉ सांगतो त्याचा, पिरियॉडिक लॉ काय सांगतो बघा. दॅट पिरियॉडिक लॉ ऑफ मेंडेलिव्ह स्टेट्स दॅट the properties of element are the periodic function of their atomic masses. Simple law आहे. Properties of element are the periodic function of their atomic masses. Properties of element, okay, are the periodic function of their atomic masses. ओके. समजते काय बाळांनो, सोप्पा आहे. प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट आर दी पिरियॉडिक फंक्शन ऑफ देअर ॲटॉमिक मासेस. पिरियॉडिक याचा अर्थ काही ठराविक कालावधीनंतर, आफ्टर सम इंटरवल ऑफ टाइम दॅट इट अगेन रिपीट्स. लक्षात घ्या त्याच्या काय प्रॉपर्टीज आहेत. पिरियॉडिक फंक्शन म्हणजे काय तर काही इंटरवल नंतर, काही कालावधीनंतर त्या प्रॉपर्टीज परत रिपीट होत आहेत. लक्षात घ्या. ओके. त्या प्रॉपर्टीज कशावर आहेत तर ॲटॉमिक मासेस. म्हणजे जसं जसं तुम्ही ॲटॉमिक मासेस वाढवत राहाल. हा आहे तुमचा मेंडेलिव्हचा पिरियॉडिक लॉ. खूप सोपा आहे. ओके. समजलं. ठीक आहे. चला आता आपण काय करू, तो मेंडेलिव्हचा जो पिरियॉडिक टेबल आहे तो बघूया. ओके. तर इथं तुम्हाला तो पिरियॉडिक टेबल आहे तो दिसतोय का. ओके. दिसत नसेल तर तुम्हाला माझ्यासारखी चष्म्याची गरज आहे, लक्षात ठेवा. ओके. तर इथं तुम्हाला काहीतरी टेबल दिसत आहे. तिथं काय दिसतंय तर व्हर्टिकल कॉलम दिसत आहे तिथं, बरोबर. व्हर्टिकल कॉलम दिसत आहेत आणि असे आडवे जे आहेत ते रोज दिसत आहेत, बरोबर. आता तुम्हाला हे जे काही उभे कॉलम दिसत आहेत, दोज आर दी व्हर्टिकल कॉलम्स हिअर आर नोन एज दी ग्रुप्स इन दी मेंडेलिव्ह पिरियॉडिक टेबल. लक्षात घ्या. हे जे काही उभे तुम्हाला कॉलम दिसत आहेत ते त्यांना ग्रुप्स असं म्हणतात. मराठीमध्ये त्याला गण म्हणतात, बरोबर. हा, मराठीमध्ये तुमचा पिरियॉडिक लॉ काय सांगतो बघा. मूलद्रव्यांचे गुणधर्म हे त्यांच्या अणुवस्तुमानांचे आवर्तीफल असतात. मूलद्रव्यांचे गुणधर्म हे त्यांच्या अणुवस्तुमानांचे आवर्तीफल असतात. हा मराठीमध्ये असलेला तुमचा मेंडेलिव्हचा पिरियॉडिक लॉ आहे, कळालं. मेंडेलिव्हचा जो काय आवर्ती सारणीचा नियम आहे तो. ओके. ठीक आहे. बघा आता उभे जे कॉलम आहेत, ओके, सो त्यांना आपण गण म्हणतो मराठीमध्ये. ओके. म्हणजेच ग्रुप्स म्हणायचं. ठीक आहे. आणि जे तुमच्या हॉरिझॉन्टल रोज आहेत, हॉरिझॉन्टल रोज आर कॉल्ड एज, इथं दिसते तुम्हाला, दोज रोज आर कॉल्ड एज दी पिरियड्स. ओके. तर साधारणतः तुम्हाला दिसून येईल इथं 12 रो आहेत, म्हणजे 12 पिरियड तुम्हाला या टेबलमध्ये दिसत आहेत आणि 8 साधारणतः ग्रुप दिसत आहेत. गण किती आहेत, 8 आहेत. आणि तुमचे आवर्त किती आहेत, आवर्त म्हणजे पिरियड, ते किती आहेत, 12 दिसत आहेत, बरोबर. ठीक आहे. आता त्याची अरेंजमेंट कशी आहे बघा. तुम्हाला पहिल्या कॉलममध्ये फॉर एक्झाम्पल इथं पहिल्या कॉलममध्ये दिसतो, बरोबर, एक सिरीज दिलेली आहे 1 2 3 4 असे कितीपर्यंत आहेत, 12 पर्यंत तुम्हाला सांगितलेत तिथं, बरोबर. आणि तेच तुमचे आवर्त आहेत म्हणजेच पिरियड आहेत. सो पहिल्या कॉलममध्ये आणि पहिल्या रो मध्ये कोण आहे, h इज इक्वल टू 1 आहे. आता हे जे काय वर लिहिलेलं आहे सगळ्यात टॉपला जे काय लिहिलेलं आहे म्हणजे थोडक्यात टायटल कॉलम जो आहे, टायटल रो आहे, तो काय सांगतोय बघा तिथं, ग्रुप 1 आणि त्याच्या खाली काय दिलंय तर डॅश R2O R2O असं लिहिलंय, बरोबर. काहीतरी लिहिलंय असं डॅश लिहिलंय. सपोज इथं लिहिलंय ग्रुप 1 डॅश
असं लिहिले, बरोबर. ठीक आहे. त्यानंतर जसं जसं तुम्ही पुढे जाल तसं तुम्हाला R2O3 असं दिसतंय. त्यानंतर ग्रुप 4 मध्ये बघू. ग्रुप 4 मध्ये बघा काय लिहिलंय, RH4 आणि तुमचं RO2. आता हे काय आहे, हे डॅश इथं डॅश केलंय, इथं RH4 लिहिलंय, इथं R2O लिहिलंय, इथं RO2 असं काहीतरी लिहिलंय, बरोबर. ठीक आहे. तर हे स्क्वेअर रेस टू 4 वगैरे काही नाहीये, लक्षात ठेवा. दॅट इज व्हॉट युअर हायड्राइड्स अँड ऑक्साइड्स. मग अशी मी सांगितलेलं तुम्हाला हायड्राइड्स आणि ऑक्साइड. हायड्राइड म्हणजे काय असतं, वेन एनी इलेमेंट इज रिएक्टेड विथ हायड्रोजन देन इट फॉर्म्स द हायड्राइड. लक्षात घ्या. आणि वेन एनी इलेमेंट रिएक्टेड विथ ऑक्सिजन देन इट फॉर्म्स द ऑक्साइड. कोणतंही मूलद्रव्य जर हायड्रोजन बरोबर त्याची अभिक्रिया झाली तर त्याच्यातून आपल्याला हायड्राइड मिळतं, आणि त्या मूलद्रव्याची अभिक्रिया ऑक्सिजन बरोबर झाली तर त्याच्यातून आपल्याला ऑक्साइड मिळतं, बरोबर. ठीक आहे. तर आता हे जे काही वरचं आहे ते आहे हायड्राइड आहे, आणि हे सेकंड 2 नंबरचं आहे ते आहे ऑक्साइड. लक्षात ठेवा. हे आर जे आहे, हे आर काय तुम्हाला दिसतंय, बरोबर. हे काय तर इलेमेंट आहे, लक्षात ठेवा. हे पर्टिक्युलर इलेमेंट असणार त्या कॉलम आणि रोज मधलं, लक्षात, त्या कॉलम मधलं इलेमेंट. मग फॉर एक्झाम्पल आपण सपोज पहिल्या कॉलम मधला पहिला रो घेतला, काय आहे, H इज इक्वल टू 1 आहे, बरोबर. तिथं तुम्हाला हायड्राइड दिलेलं नाहीये, म्हणजे हायड्रोजन, आता हायड्रोजनच आहे ना, हा हायड्रोजन आहे. त्यानंतर ऑक्साइड दिलेलं आहे, त्याचं काय सांगितलं, ऑक्साइड R2O. ह्यात R2O नसतं. आता आपण हे काय ऍक्च्युली त्याचा मोलेक्युलर फॉर्म्युला आहे. हे जे R2O हे जे काय आहे दॅट इज व्हॉट द मोलेक्युलर फॉर्म्युला. लक्षात घ्या. हे काय तुमचं मोलेक्युलर फॉर्म्युला म्हणजे रेणुसूत्रे आहेत ती. ओके. ठीक आहे. मग हे काय आहे तर आत्ताच्या आपण जनरल ह्याच्यात कसं लिहितो, हे RH4 असं लिहितो. त्यानंतर हे कसं लिहितो, RO2. हे कसं लिहितो, R2O, बरोबर. मग हे आता R2O बघू आपण काय आहे इथं. म्हणजे R म्हणजे तो पर्टिक्युलर एलिमेंट, तो त्याचे किती ॲटम, 2, आणि ऑक्सिजन. ओके. H2O सिमिलर तुम्हाला Li2O असं मिळत जाईल, बरोबर. Na2O. ठीक आहे. तसंच दुसऱ्या सेकंड कॉलम मध्ये, सेकंड ग्रुप मध्ये बघा काय तुमचा BRO. त्याचं काय मोलेक्युलर फॉर्म्युला, फक्त RO आहे. तुम्हाला इथं टेबलमध्ये किंवा पुस्तकात दिसेल बघा, RO आहे. म्हणजे काय होणार त्याचा BeO MgO. समजलं. तर अशा पद्धतीने हायड्राइड आणि ऑक्साइड त्यांनी त्या अकॉर्डिंग टू त्याचा ग्रुप केलेले आहेत. समजलं. ओके. नाउ लेट्स सी द इंट्रोडक्शन टू द सायंटिस्ट. दिमित्री मेंडेलीव जे काही सायंटिस्ट आहेत, शास्त्रज्ञ आहेत, त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. बघा काय माहिती दिली त्यांनी. दिमित्री मेंडेलीव इन द पिरियड ऑफ 1834 टू 1907, 1834 ते 1907 हा त्यांचा साधारणतः आयुष्यमान आहे. हे वॉज अ प्रोफेसर इन सेंट पीटर्सबर्ग युनिव्हर्सिटी. ते प्रोफेसर होते, बरोबर. आमच्यासारखेच काहीतरी शिक्षक होते. कुठं तर पीटर्सबर्ग युनिव्हर्सिटीमध्ये. ओके. पण ते आमच्यापेक्षा जास्त थोडे हुशार होते. नाव ही मेड सेपरेट कार्ड फॉर एव्हरी नोन इलेमेंट शोईंग इट्स ॲटॉमिक मास. लक्षात घ्या. त्यांनी काय बनवलं तर इलेमेंट जे त्यावेळी माहीत होते त्याचं काय केलं तर प्रत्येक एलिमेंटसाठी त्यांनी एक वेगळं कार्ड बनवलं, बरोबर. आपण कसं साधारणतः तुम्ही व्हॉलेंटियर वगैरे सपोज झाला एखाद्या कार्यक्रमात तर तुमच्यासाठी एक वेगळा बॅच बनवला जातो, बरोबर. व्हॉलेंटियरचा बॅच असं काय असेल तर बनवलं जातं. तसंच यांनी प्रत्येक एलिमेंटसाठी वेगवेगळी कार्ड बनवली. आपल्याला माहिती आहे, हां तुम्ही ते पत्त्याचे वगैरे गेम खेळला असाल, बरोबर, किंवा कार्ड्सचे गेम खेळला असाल ज्याच्यात WWE चे काही तुमचे खेळाडू असतात त्यांची माहिती लिहिली असते. क्रिकेटचे कार्ड असतात बघा, त्याच्यात प्रत्येक खेळाडूची माहिती लिहिलेली असते. असंच त्यानं कशाचे तर इलेमेंटचे कार्ड बनवले. तर हे जे काही इलेमेंटचे कार्ड होते त्याच्यात त्यानं ॲटॉमिक मास आणखी काही प्रॉपर्टीज सांगितल्या, आणि त्यानंतर ॲटॉमिक अकॉर्डिंग टू नाव ही अरेंज द कार्ड्स इन द अकॉर्डन्स विथ द ॲटॉमिक मासेस अँड द प्रॉपर्टीज ऑफ इलेमेंट विच रिझल्टेड इन द इन्व्हेन्शन ऑफ पिरियॉडिक टेबल ऑफ इलेमेंट. लक्षात घ्या. मग त्यानं काय केलं तर हे जे काय ॲटॉमिक मासेस वर त्याचे कार्ड बनवलेले होते ते एका सिक्वेन्सने किंवा साधारणतः इन्क्रीजिंग ऑर्डरमध्ये अरेंज करत गेला, आणि अशा पद्धतीनंच त्याला हा जो काय पिरियॉडिक टेबल आहे किंवा आपल्याला त्याला समजलं की ह्या ज्या प्रॉपर्टीज आहेत परत परत रिपीट होत आहेत. समजलं. ओके. नाव लेट्स थिंक अबाउट इट. सो थिंक अबाउट इट मध्ये काय विचारले बघा. फर्स्ट क्वेश्चन, देर आर सम वॅकंट प्लेसेस इन द मेंडेलिव्स पिरियॉडिक टेबल. इन सम ऑफ दिस प्लेसेस द ॲटॉमिक मासेस आर सीन टू बी प्रेडिक्टेड.
enlist three of these predicted atomic masses along with their group and period. तर तुम्हाला काय सांगितले बघा, तिथं काय विचारले, तर मेंडेलिव्हचा पिरियॉडिक टेबल इथं दिसत आहे बरोबर. या पिरियॉडिक टेबल मध्ये सगळ्याच जागा फिल्ड आहेत असं नाही, सगळेच बॉक्सेस फिल्ड आहेत त्याच्यात काहीतरी लिहिलेलं आहे असं नाही. तुम्हाला बऱ्याच जागा या वॅकंट दिसत आहेत, तसेच एम्प्टी दिसत आहेत बरोबर. त्यापैकी काही जागांमध्ये बघा, काही जागांमध्ये ॲटॉमिक मास फक्त लिहिलेलं आहे, त्याचं नाव लिहिलेलं नाही, अशा सुद्धा जागा आहेत. तर ते एनलिस्ट करायला तुम्हाला सांगितलेत बघा. कुठल्या कुठल्या आहेत मी सुरुवातीला हे हायलाईट करतो. पहिला व्हॅकंट प्लेसेस ज्या आहेत त्या हायलाईट इथं केलेल्या दिसतील तुम्हाला बघा, ठीक आहे. त्यानंतर मग आपण असे बघू नंबर की ज्याच्यात असे बॉक्सेस बघू ज्याच्यात फक्त ॲटॉमिक मास दिसते तुम्हाला. मग असे कोणते कोणते बॉक्सेस आहेत बघा, ॲटॉमिक मास दिसते असे, आणि त्याचं पिरियड आणि ग्रुप सांगायचं आहे सब. ओके, लुक दी ग्रुप 3 अँड पिरियड 4 बघा, दिसतंय का तुम्हाला तिथं. तर तिथं फक्त काय दिसते तुम्हाला, फक्त 44 हा ॲटॉमिक मास दिसतोय तिथं. ॲटॉमिक मास नंबर जो आहे किंवा सॉरी ॲटॉमिक मास आहे तेवढं दिसतंय तिथं, तुम्हाला इलेमेंटचं नाव दिसत नाहीये. त्यानंतर तसंच जर तुम्ही खाली आला तर तिथं तुम्हाला 68 त्याच्या खाली बरोबर ग्रुप 3 अँड पिरियड 5. तसंच तुम्ही ग्रुप 4 आणि पिरियड 5 अगेन. त्यानंतर आणखी कुठं कुठं आहे शोधा. ओके, हां इकडे एक आहे बघा, ग्रुप 7ला ग्रुप 7 अँड पिरियड 6 दिसतोय 100, ठीक आहे. तर हे मी सगळं इथं हायलाईट केलेलं आहे, त्याचं ग्रुप आणि पिरियड व्यवस्थित नोट डाऊन करा. ओके, नाउ नेक्स्ट क्वेश्चन इज दॅट ड्यू टू अनसर्टेनिटी in the names, due to uncertainty in the names of some of the element, a question mark is indicated before the symbol in the Mendeleev's periodic table, and what are such symbols. तर काय केलं, तर त्यानं काही नावं माहीत नव्हती, काही मूलद्रव्यांची काही एलिमेंटची नावं त्याला माहीत नव्हते. मग त्यानं काय केलं, तर तिथं क्वेश्चन मार्क, तिथं त्याला ॲटॉमिक मासेस साधारणतः हे असतील असं प्रेडिक्ट केलेलं आहे. हे सगळं त्याचं साधारणतः प्रेडिक्शन आहे, जे अननोन आहे ते प्रेडिक्शन आहे. मग असं प्रेडिक्ट केलेलं की हे असे ॲटॉमिक मासेस असतील आणि त्याचं नाव असं असू शकेल, लक्षात घ्या. ओके, तर त्यानं ते त्याच्या ठिकाणी म्हणजे जे काय अनसर्टनिटी आहे ती दाखवण्यासाठी मग तिथं क्वेश्चन मार्क केलेत. मग कुठले पिरियड किंवा कुठले सिम्बॉल आहेत बघा, तुम्हाला ग्रुप 3 मध्ये 8 पिरियड जो आहे म्हणजे तिसरा कॉलम आणि 8व्या रो मधला DI दिसतोय बघा, DI इज इक्वल टू 138 असं दिसतंय. सो त्याच्या पुढे क्वेश्चन मार्क आहे. ओके, सो त्याचं त्यांना नाव थोडंसं अनसर्टन होतं, फिक्स नव्हतं त्यांना माहीत. त्यानंतर त्याच्याच पुढं बरोबर आहे CE, ग्रुप तुमचा 4 आणि पिरियड किती आहे तो 8. इथं मी तुम्हाला हायलाईट करतोय, ते व्यवस्थित बघाय तिथं, ठीक आहे. तसंच ग्रुप 3 मध्ये सपोज तुम्ही खाली आला पिरियड 10 मध्ये ER आहे, ERच्या पुढे क्वेश्चन मार्क आहे. तसंच पुढे लॅन्थेनमसाठी सुद्धा क्वेश्चन मार्क आहे. तर असे जे काय इलेमेंट आहेत त्यांच्या पुढे क्वेश्चन मार्क आहेत, ज्यांची नावं मेंडेलिव्हना साधारणतः फिक्स माहीत नव्हती, ते अनसर्टन होती. ओके, समजलं.